नमस्कार. आज आपण मस्त असं काळ्या वाटणातलं चिकन आणि त्याचा रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. मी मालवणी आहे, त्यामुळे आमच्याकडे नेहमी मालवणी पद्धतीने चिकन बनवलं जातं. तर म्हटलं चला आजची आपण वेगळ्या पद्धतीनं असं मस्त असं चिकन बनवूया, म्हणून मी काळ्या चिकनची रेसिपी ही ट्राय केली आणि ती खूप छान झाली. तर बघा, इथं मी 1 किलो हे गावरान चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर मग आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे याला. तर मॅरिनेशनसाठी मी इथं 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 2 चमचे याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि थोडा लिंबाचा रस घालायचा आहे आणि हे सगळं चिकनला मस्त असं लावून म्हणजे चिकनमध्ये व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही हे तुमच्याकडे वेळ असेल तर 10 ते 15 मिनिटासाठी चिकन हे असंच ठेवून द्या, म्हणजे चिकनला जे मॅरिनेशन जे आहे ना ते व्यवस्थित परफेक्ट लागेल. तर लिंबाचा रस आहे तो थोडासा याच्यामध्ये घालायचा आहे. लिंबाची बी मात्र याच्यामध्ये पडायला द्यायची नाही आहे. तर थोडासा लिंबाचा रस मी इथं वापरलेला आहे, त्याच्यामुळे काय होईल की चिकनची टेस्ट आहे ती खूप छान येईल. तर आता काय करायचं आहे, ते एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं तेल घ्यायचं आहे, अगदी 1 चमचा. आणि याच्यामध्ये आपल्याला एक छोटा कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे आणि तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. हे बघा, तर कांदा असा थोडासा ब्राउनिश रंग येईपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. मस्त असं आपलं झणझणीत असं वेगळ्या चवीचं असं हे चिकन तयार होणार आहे. खूप छान होतं हे चिकन. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर कांदा असा व्यवस्थित परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे आणि चिकन पण याच्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. या कांद्याच्या फोडणीमध्ये चिकन छान अगदी परतवून घ्यायचं आहे. हे बघा, आणि नंतर मग ह्याच्यावरती मी पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. याच्यावर असं थोडं ताट ठेवायचं असं, त्याच्यामध्ये जास्त पाणी राहील असं, आणि याच्यामध्ये भरपूर असं पाणी वरती ठेवायचं आहे, जेणेकरून चिकन खाली लागणार नाही आणि व्यवस्थित शिजून पण येणार आणि आपल्याला गरम पाणी पण इथेच भेटणार. आता पुढे काय करायचं आहे, तर एक अशी जाळी ठेवायची गॅसवर आणि याच्यावरती मी असे 3 कांदे ठेवलेले आहेत. एक मध्यम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत, ते मी याच्यावरती ठेवलेले आहेत. एक अख्खा लसूणचा गड्डा ठेवलेला आहे आणि खोबऱ्याच्या 2 वाट्या ठेवलेल्या आहेत. हे आपल्याला गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. आपण काळा मसाला तयार करतो, त्याच्यामुळे असं भाजून घेतल्यामुळे तो जो मसाल्याचा काळा रंग आहे ना तो खूप छान येतो आणि एक वेगळी चव पण मस्त अगदी त्या वाटणाला येते. जे आपण कढईमध्ये परतून घेतो ना हे वाटण, त्याच्यापेक्षा ह्याची चव मात्र अगदी वेगळी असते. तर खोबरं पटकन भाजून होतं, त्यामुळे मी ते काढून घेतलं. लसूण पण काढून घेतला. कांद्याला मात्र थोडासा वेळ लागतो, त्यामुळे कांदे असे मस्त एकदम खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खोबरं पण भाजून झालं आहे, लसूण भाजून झालेलं आहे, कांदे पण झालेले आहेत. आता ह्या सगळ्यांना मी साफ करून घेणार आहे. आता व्यवस्थित साफ करून ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथं 15 मिनटं झालेली आहेत. बघू शकता चिकन मस्त अगदी शिजून आलेलं आहे. तर मी काय केलं, हे वरती ताटामध्ये जे पाणी होतं गरम झालेलं, तर ते या चिकनमध्ये ओतलेलं आहे आणि हे चिकन छान अगदी शिजून घेतलेलं आहे. तर वरती ताटामध्ये ठेवलेलं पाणी याच्यामध्ये ओतल्यामुळे आपल्याला भरपूर असा चिकनचा स्टॉक मिळणार आहे, की जो महत्त्वाचा आहे आपल्या या रेसिपीसाठी. तर व्यवस्थित बघा, चिकन शिजलेलं आहे, चिकनचा असा स्टॉक मिळालेला आहे. याला काय काय ठिकाणी अळणी रस्सा असं म्हणतात. तर असा हा आपल्याला चिकनचा असा हा स्टॉक मस्त मिळालेला आहे. आता जे भाजून घेतलेले जिन्नस आहेत ते व्यवस्थित साफ करून झालेले आहेत. आता इथं मी काय केलेलं आहे, तर 2 चमचे धणे, 2 चमचे पांढरे तीळ आणि 1 चमचा जिरं असं व्यवस्थित हे हलकं भाजून घेतलेलं आहे. ते काही कारणामुळे शूट करायचं राहून गेलेलं आहे, त्याच्यासाठी क्षमस्व. तर हे भाजून घ्यायचं हलकं मस्त अगदी आणि थंड करून झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आणि फिरवून घ्यायचं. याची अशी पूड करून घ्यायची. अगदी बारीक झाली नाही तरी चालेल, पण बऱ्यापैकी अशी पूड करून घ्यायची. आणि नंतर मग हे आपण जे भाजून ठेवलेले जिन्नस आहेत ते मिक्सरमध्ये ॲड करायचे आहेत. इथं मी 2 चमचा धणे, 2 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा जिरं वापरलं आहे. त्याच्यासोबत तुम्ही 1 चमचा खसखस पण घालू शकता, त्यानेसुद्धा ह्या वाटणाची टेस्ट आहे ती खूप छान येईल. एक 10-12 आल्याचे तुकडे घातलेले त्याच्यामध्ये आणि बरी भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालायची, अगदी मोठी मुठभर अशी. त्याचे जे देठ असतात ते शक्यतो इथं वापरायचे, त्याने टेस्ट खूप छान येते. थोडंसं फिरवून घेतलं मी पाणी न घालता आणि थोडंसं ओबडधोबडं झाल्यानंतर मी याच्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि याचं मस्त असं बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर छान अगदी बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. हे आपलं बेसिक काळं वाटण आहे ते तयार झालेलं आहे. आता पुढची कृती बघूया. तर चिकन जे आहे ते मी गाळून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचं पाणी बाजूला केलेलं आहे, चिकनचे पीस बाजूला केलेले आहेत, जेणेकरून आपण सुक्कं चिकन आणि त्याचा रस्सा असं दोन्ही बनवणार आहोत. तर आता आपल्याला वाटण परतवून घ्यायचं आहे, त्यामुळे कढईमध्ये भरपूर तेल घ्यायचं आणि नंतर मग याच्यामध्येही तमालपत्राची पानं थोडी घातलेली आहेत, ती व्यवस्थित परतवून झाल्यानंतर 3 मोठे कांदे घेतले, ते बारीक चिरून घेतले आणि ते आता ह्या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत.
कांदा छान अगदी निम्मे होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तेलाचं प्रमाण पण थोडं जास्त ठेवायचं आहे, कारण थोडंसं ते आपण सुक्कं चिकन करणार आहोत, त्यामुळे तसं तेल जरा जास्तच लागतं. तर बघू शकता कांदा अगदी निम्मे होईपर्यंत मी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. कांदा एकदम निम्मे झालेला आहे. कलर पण बघा मस्त असा त्याचा ब्राउनिश आलेला आहे. एक टोमॅटो आहे मोठा, तो बारीक चिरूनचा घातलेला आहे, तो परतवून घेतला. थोडंसं मीठ इथं घालू शकता, जेणेकरून टोमॅटो आहे तो पटकन शिजून येईल. तर टोमॅटो शिजावा म्हणून याच्यावर मी थोडं झाकण ठेवलं आणि 5 मिनटासाठी याला वाफ दिली. तर बघू शकता टोमॅटो पण आपला छान असा शिजून आलेला आहे. तर टोमॅटो चांगला शिजून झाल्यानंतर मग आपण याला व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. खूप हटके आणि वेगळी अशी रेसिपी आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला हे काळं वाटण जे आपण करून घेतलं ते घालायचे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे, सगळं वाटण घालायचं आहे. आणि याच्यामध्ये हे मात्र सुके मसाले घालायचे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घेतली आणि हा जो दिसतो जास्त प्रमाणात तो आहे काळा मसाला, तो 4 चमचे मी घेतलेला आहे. आणि 1 चमचा मी माझा घरगुती मालवणी मसाला घेतलेला आहे. काळं चिकन करतो त्यामुळे काळा मसाला जो आहे तो आवर्जून वापरा, त्याने टेस्ट खूप छान येते. इथं थोडी तुम्ही अजूनही गरम मसाल्याची जी पूड असते ती वापरू शकता. तुमचा घरगुती मसाला पण इथं वापरू शकता. तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे मसालेचं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. चिकनला मॅरिनेट करताना पण मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊन ह्या वाटणामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. तर ही फार महत्त्वाची स्टेप आहे या रेसिपीमधली. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण सतत मिक्स करत मीडियम गॅस फ्लेमवर परतवून घ्यायचं आहे. तर हे बघा 10 ते 15 मिनटानंतर बघू शकता वाटणाला तेल छान सुटलेलं आहे, आपलं वाटण परतवून झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, तर ह्याच्यातलं थोडं वाटण मी बाजूला काढणार आहे, कारण काय की मला आता ह्याच्यातलं थोडं वाटण वापरून मी याचा रस्सा बनवणार आहे आणि थोड्या वाटणामध्ये मी आपल्याला सुकं चिकन बनवणार आहे. त्यामुळे तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही हे वाटण जे आहे ते डिवाईड करायचं आहे. तर एवढ्या ह्याच्यामध्ये मी चिकन सुक्का बनवणार आहे काळ्या वाटणातलं. तर आता ते वाटण आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे जे चिकनचे पीस आहेत शिजलेले, तर हे सगळे चिकनचे पीस याच्यामध्ये मी आता ॲड करते आणि ते व्यवस्थित इथं परतवून घ्यायचे आहेत. आता मसाला जो आहे तो एकदम ड्राय झालेला आहे, म्हणून हा जो चिकनचा स्टॉक आहे तो याच्यामध्ये 2 ते 3 चमचे ॲड करायचा, जेणेकरून मसाला पण थोडासा पातळ होईल, आपल्याला परतवायला एकदम इझी जाईल आणि चिकनला टेस्ट पण खूप छान येईल. तर मस्त असं आपलं इथं काळ्या वाटणातलं सुक्कं चिकन तयार होणार आहे. तर छान असं हे परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम यावेळी मात्र स्लोच ठेवायची आणि मस्त अगदी हे परतवून घ्यायचं आणि याला एक छोटीशी वाफ द्यायची आहे. आपल्याला झाकण ठेवायचं आणि 1 ते 2 मिनटाची वाफ द्यायची आहे. आता रस्सा करूया. तेल घ्यायचं आहे 2 चमचे आणि त्याच्यामध्ये जे आपण वाटण काढून घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि वाटण या तेलामध्ये पुन्हा परतवून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची आहे इथंच, म्हणजे वाटणासोबत कोथिंबीर पण चांगली परतवली जाते आणि रस्स्याला एक खूप चांगली चव येते. तर मस्त असे वाटण आणि ही बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर असं छान अगदी हे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. मस्त असा हा रस्सा तयार होतो. आपण आपल्या घरगुती पद्धतीमध्ये नेहमी चिकन त्याच पद्धतीमध्ये करतो, थोडंसं वेगळं या पद्धतीने करून बघा. खूप छान असं चिकन तुमचं तयार होईल आणि चवीत थोडासा बदल होतो. तर आता हा जो एवढा स्टॉक मिळालेला आहे चिकनचा तो सगळा मी याच्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला रस्सा कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात इथं स्टॉक वापरायचा आहे आणि वाटण पण वापरायचं आहे. आणि आता हे सगळं छान अगदी मी एकत्र करून घेणार आहे. आणि ह्या ज्या रस्स्याला आहे ना त्याला भरपूर अशी उकळी द्यायची, म्हणजे हा जो रस्सा आहे ना तो परफेक्ट तयार होतो आणि टेस्टला पण खूप छान लागतो. तर अगदी 5-6 मिनटाची मस्त अगदी याला उकळी द्यायची. एवढा तो छान असा उकळेल ना तसा तो रस्सा जो आहे त्याची टेस्ट आहे ना ती खूप छान येईल. तर गरज लागली तर इथं मीठ घालायचं आहे, टेस्ट करून बघायचं आणि जेवढं प्रमाणात लागेल तेवढ्या प्रमाणात इथं मीठ ॲड करायचं आहे. तर मस्त असा आपला हा इथं काळ्या वाटणातला रस्सा तयार होणार आहे चिकनचा. तर मी आता हे उकळत ठेवलेलं आहे आणि इथं बघा या चिकनला पण सुक्या चिकनला पण एक वाफ दिलेली आहे. मस्त असं चिकन इथं तयार झालेलं आहे. खूप सुंदर लागतं हे चिकन भाकरीसोबत. वरतून हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. भाकरी चपातीसोबत मस्त अगदी हे चिकन लागतं. नक्की ट्राय करा ही रेसिपी. थोडीशी पूर्वतयारी केली ना तर करायला हे एकदम सोपं आहे. तर असा मस्त असा काळ्या वाटणातला चिकनचा रस्सा आणि चिकन सुक्का इथं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
मस्त एकदम. तर प्यायला हा रस्सा खूप छान लागतो. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. थोडी वेगळी आहे ही पद्धत, म्हणजे ही विदर्भाची किंवा विदर्भाकडचीच पद्धत आहे. तर थोडंसं ही वेगळी रेसिपी मी ट्राय केलेली. सोबत मी भाकरी केलेल्या होत्या. तर मस्त भाकरी, काळं चिकन, सुकं चिकन आणि रस्सा असा मस्त असा बेत इथं झालेला होता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मात्र नक्की सांगा. जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता मस्त अशी ही काळ्या वाटणातली चिकनच्या सुक्या आणि रश्श्याची अशी छान अशी थाळी इथं तयार झालेली आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.